नमस्कार, डोंबिवलीवरून राहुल संकेत बोलतोय। आज परत येण्याचं कारण असं आहे की मी आता एका उबरवाल्याला म्हणजे तो साईडला उभा होता, तर त्याला आम्ही जाऊन विचारलं, बाबा तुझा आजचा धंदा किती आहे, तू कुठे चालतो, काय चालतो। तर ही व्यक्ती आहे, ही मुंबईवरून आलेली। कहाँ से आहे भाई साहब? मुंबई से किधर से? मुंबई सेंट्रल से। मुंबई सेंट्रल से। मुंबई सेंट्रलवरून ही व्यक्ती आली इथपर्यंत भाडं घेऊन, आणि हा त्याचा गाडी नंबर आहे MS01 DV 9512। आता हे बघा मित्रांनो, अक्षरशः आपल्या पोटावर पाय गेलाय। आजच्या डेटला ते बंद नाही झालं ना तर आपण उपाशी मरणार आणि परमिट काढून आपलं काहीच होणार नाहीये। ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे। आजपर्यंत आपण नुसतं 3-3 तास 4-4 तास लाईनीमध्ये थांबून 100 रुपयासाठी 120 रुपयासाठी आपण 3-3 4-4 तास लोढा लाईनीला थांबतो। लोढावरून डोंबिवली जातो, डोंबिवलीवरून तिथं 2-3 तास थांबतो, तिथून इकडे येतो। मुश्किलीने एखादा रिक्षावाला सकाळी 4:30 वाजता गाडी काढतो, ते संध्याकाळी कमीत कमी 8-9 वाजेपर्यंत त्याने मुश्किलीने 700 रुपये होत आहेत। आणि आज आम्ही एका उबर मित्राला पकडलं म्हणजे आम्ही असं विचारलं त्याला, तर त्याचा तुम्हाला मी वीकली बिझनेस दाखवतो तुम्हाला मी त्याचा। एक हे बघा, हा बिझनेस आहे त्याचा। मागच्या वीकला त्यांनी 9,159 म्हणजे ऑलमोस्ट 10,000चा धंदा केलाय। ऑलमोस्ट 10,000चा धंदा। परत 17 जानेवारी ते 23 जानेवारी 9,000चा धंदा केलाय। त्याच्यानंतर त्याच्या आधी परत 10 जानेवारी ते 17 जानेवारी 9,757 म्हणजे ऑलमोस्ट 10,000 धंदा। त्याच्यानंतर 3 जानेवारी ते 10 जानेवारी ऑलमोस्ट ह्याचा 12,000चा धंदा आहे भाऊ। आमचा इथे कमीत कमी मुश्किलीने महिन्याचा धंदा आमचा 12,000 होतो। मुश्किलीने CNG सगळं मेंटेनन्स सगळं काढून